नशीब आज इतकी हिम्मत केली आणि एक दिवस रविवारचा शोधला काकांना माझ्या प्रेमाबद्दल सांगणार पण काका आले आणि माझ्या तोंडातून उडती ब्र निघाली नाही पण काका एक दिवस माझं प्रेम मात्र मी तुम्हाला नक्कीच सांगणार आणि ते पटवून सुद्धा देणार छान झालं अग पण 5 मिनिटाच्या आधी जर आली असतीस ना तर आज मी तुला माझ्या काकांची भेट करून दिली असती बघ त्यांचा फोटोज बघ ना हे आहेत माझे देव माझे काका हे डॉक्टर खुराना हो आपल्या शहरातील फेमस डॉक्टर खुराना हेच माझे काका आहेत त्यांच्याकडे मी अग आज काकांना आपल्या लग्नाचा विषय सांगण्याकरिता बोलावलो पण काका जसे समोर आले खूप तयारी केली खूप तयारी केली आणि माझ्या तोंडातून त्याचा मम्मा पप्पा झालं आणि मग काका मला माझ्या भाव विश्वात घेऊन गेले माझ्या आई वडिलांची आठवण झाली आणि खूप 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 मी काहीच बोलू शकलो नाही लावण्या तुला माहित नाही मी अवघ्या 2 वर्षाचा असताना माझे आई बाबा मला या जगातून सोडून निघून गेले तेव्हापासून एक अनाथाचं पोर एक टाकलेलं पोर एक अनाथ म्हणूनच जगलो जीवनात सुख दुःख प्रेम या सगळ्या गोष्टीची लढता लढताना प्रेमाला मात्र मी फार मोरका झालेलो यावेळेस मात्र डॉक्टर खुरानांनी मला माझा सांभाळ केला आणि आज 2 महिन्यापासून तर आतापर्यंत वाढवलं जीवनातली कुठलीच गोष्ट माझ्यासाठी त्याने कमी पडू दिली नाही जे काही आहे ते सर्व माझे काकाच माझ्यासाठी आहे अग आधीच तू ना मला तुझ्या घरातील इतकं सारं दुःख सांगितल्यावर मी माझं दुःख परत तुला सांगून तुझ्या दुःखाचा भार वाढव खरं दुसऱ्याचं सुख दुःख जाणण्याशिवाय ना माणसाच्या जीवनाला काही आनंदच नसतो दोघातील प्रेम वाटेने जाताना ना माझ्या ओटावर फक्त तुझी मीच असायला हवी आणि लावण्या तुला माहित आहे मला हेच हवं असतं मला अशीच एक जोडीदार हवी होती ज्याच्या माझं सुख दडलेलं आहे तिच्या सुखात आणि तिच्या दुःखातही फक्त मला माझा प्रेमाचा आश्रय मला मिळाला तुला माहित आहे तुला माहित आहे लावण्या आपण पहिल्यांदा भेटलो होतो त्यावेळेस तू या जगातील सर्वात सुंदर आणि प्रिय मुलगी मला वाटलीस तुला माहित आहे त्या रात्री मी गेलो ना त्यावेळेस मला असं वाटलं प्रीती त पटकन माये त खटकन वसल्लाचा खटका आणि बसला एक झटका प्रेम कथन करता फटकन बसला लौहाड्याचा एक फटका सुंदर तनु देखनी नौखनी रत्ने पानी कानी खटखट मान मुरगडत कप झपाटते कमर तुला माहित आहे पाणी से प्यास ना बुझी तो मैखाने में पै चला लावण्या खरंच त्या दिवशी पाणी से प्यास ना बुझी तो मैखाने की तरफ मैं चला सोचा शिकायत करू तेरी खुदा से सोचा शिकायत करू तेरी खुदा से पर वो खुदा भी तेरा आशिक निकला वो खुदा भी तेरा आशिक निकला आणि माहित आहे आजकाल तनात मनात ध्यानात पुस्तकात अभ्यासात सगळं फक्त लावण्या लावण्याने लावण्यात असते या निसर्गात जेव्हा किंवा तुझी आठवण येते ना असा प्रेमाचा सुगंध दरवळत असतो कसा सांगू तू म्हटलं की समाजच्या वेळेस प्राध्यापक सुद्धा मी प्रसरांकडून काहीतरी पुष्प मी तुझ्याकरिता आणलेलं आहे बघ सांग निसर्गात दरवडतो आहे गंध प्रीतीचा दरवळतो आहे
गंध प्रीतीचा सजनी तुझे रूप बघूनी सखे प्रेमाने विसरलो